बस्ता बांधू गेलास की काय विठ्ठलच्या लग्नाचं? लग्न झालं. लग्न झाल्यावर बस्ता बांधतं पप्पा. चला हा, तुका तर आवडणार आता, बायकोन सांगितलं ना. गंधर्व येल्लो म्हणतात. येल्लो. येल्लो म्हणतात. पप्पा हे दाढी करतात, सोल्जर कट मारल्याने. हे बघा एकदम चकाचक एकदम. हाय कोण रेडी झाली आहेत की नाही? हा एकदम रेडी होत. हे बघा जॉ लाईन दाखव. हे बघा जॉ लाईन. गंधर्व जॉ लाईन. हे बघ, ही प्रॉपर जॉ. हो आता काय पेन्शन आहे त्यानं? टेन्शन घेतलं नाही? पेन्शन नाही बाबा, पेन्शन नाही, टेन्शन आहे पप्पांका. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी सर्वच इलेले आहात, श्रद्धा, विठ्ठल, गंधर्व, पप्पा. त्यामुळे भावी जी आले खुश आहेत. हे बघा. आणि आज शाळा पण चुकवल्या नाही त्यांच्यानी. काका काकी आणि गंधर्व पप्पा इले म्हणून. तर ठीक आहे, आम्ही त्यांना एक दिवस मुभा दिलेले आहोत शाळा चुकव का. पण उद्या परवा ते जातील शाळेत. ना उद्या परवा सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी आहे, शुक्रवार आहे. आणि मंडळी ज्या रिझन साठी हे इले आहात आणि बाय आणि आमचा भाऊजी विनय पार्थ पण येणार आहेत. लय मोठा सरप्राईज आहे. खरंच आम्ही एक्साइटेड आहोत आणि त्याच गोष्टीसाठी आम्ही आता शॉपिंगला जाणार आहोत. तर म्हणजे शॉपिंगला जाऊसाठी सर्वांची तयारी झालेली आहे. हाई श्रद्धा पण रेडी आहे, जिया, गंधर्व, भावी आणि पप्पा पण एकदम रेडी आहेत. आणि आई विठ्ठल पण एडिट करता व्हिडिओ रेडी झालेला. हा 11:11चा टायमिंग आहे. आणि दीपाली रेडी झाला का बघूया आपण. चला दीपाली, झालं काय तयारी? तर दीपाली पण हा जेवण बनवत होता ना. आमटे आणि पडवळची भाजी. ओके, आता टेन्शन नाही आपलं. दीपाली पण रेडी होईल. अरे माका पण दे ना ते सनस्क्रीन. तर चला आता दीपाली रेडी झाला का आपण निघूया शॉपिंगसाठी. म्हणजे शॉपिंग म्हणजे हे दोघांका साडी घेऊच्यात बस. माझा आता घेऊचा कधी तर बघूचा लागणार आहे. कारण ब्लाऊज आता देऊन परत रात्री आमका हवा, म्हणजे उद्यासाठी अर्जंट असता. कारण एका रिक्षेन नाही होणार. आम्ही एकतो. हा चौघात तुमका. हा हा चालेल. कस्तुरी प्लाझा, कस्तुरी प्लाझा. हां हां. तर म्हणजे हे पुढे जाता जाता आणि त्याच्यानंतर आम्ही जातो. नाही नाही थंय नाही ओपन करू. चला आता तुम्ही पी दाबा. नाही एल दाबा. एल वर जावा तुम्ही. हा जावा. बस्ता बांधू गेलास की काय विठ्ठलच्या लग्नाचं? लग्न झालं. लग्न झाल्यावर बस्ता बांधतं पप्पा. चला गंधर्व चल. येल्लो वाली चांगली आहे. ही एक आता साडी घालून बघता. तुझ्याकडे कसली आहे? तरी मला असं वाटतं की तुझ्याकडे हा असा वट पौर्णिमेची अशीच आहे ना? हा अशीच आहे. वेगळी आहे थोडी, पण मस्त वाटतं, फ्रेश वाटतं ना कलर आहे. हे पण येल्लो वाले चांगलं. त्याच्या कंपेअरमध्ये थोडं सोबत दिसतंय. हा ही पण हा तशी नाही असं नाही. पण म्हणजे तुम्हीच सांगा श्रद्धा का काहीतरी चांगली दिसतात. तोपर्यंत श्रद्धा जे घेऊन झालेला असणार. चांगली आहे तशी साडी, दोन्ही चांगली आहेत आपापल्या. कुठली? येल्लो वाली आवडली श्रद्धा का? हे आपला मत सांगा सगळ्यांना. हा तुका तर आवडणार आता, बायकोन सांगितलं ना. गंधर्व येल्लो म्हणतात. येल्लो. येल्लो म्हणतात. पप्पांका विचारलास ना सुनेक? पप्पा सुनेक खायची साडी चांगली वाटतं बघा. तुम्हाला वाटतं तसं, पप्पांचं काय मत नाही. ती पण एक लावून बघा आता बरोबर.
हे का शायनिंग आहे थोडे आणि याचं कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे ना different आहे. डिफरंट आहे. आता येल्लो आणि हे कम्पॅरिझन करा ना थोडं. हे जरा म्हणजे फ्रेश कलर वाटतं येल्लो फ्रेश वाटतं. कलर हे सेमच आहेत त्यांचे खालचे हे बघ साधारण. थोडं सिमिलर हां. थोडं स्काय ब्लू आहे त्यामध्ये. तर म्हणजे तुम्ही सांगा 3 साड्यापैकी खयची तुमका आवडली ती नक्की कमेंट करून सांगा. श्रद्धा आमचे व्हिडिओ बघता त्यामुळे कमेंट वाचित राहा. विठ्ठलानं घातल्यान पण येल्लो आज. आता पप्पांसाठी पण शर्ट घेतो आता हाताबरोबर. पप्पांची पण शॉपिंग करून टाकतो. पप्पा एकदम हिरो दिसू हवे आमका. आपण आवडतो हां व्हाईट कॉलर आहेत पप्पा आमचे. 100% कॉटन. 100% कॉटन घेतलं. मोठी आहेत नाही लय मोठे होते. लय मोठा वाटतं. किती साईज आहे? हाईट तुम्हाला पाहिजे तर कमी करून देऊ. थोडी का हाईट करते ते. हां 10 मिनिट करून घेऊया. किती साईज आहे? 38. हां बरोबर आहे पण फिटिंग करा बरं का लॅन्च कमी पे देत आहे. लांबी तुम्हाला जास्त वाटते असेल तर कमी करून द्या. हा 1 इंच असा कमी करून घेतला ना. हां लय मोठा वाटतं ढगाळा वाटतं यार. हां एवढा बरोबर. सिम्पल लुक आहे सिम्पल सोबत पण ह्याच्यावर काय म्हणतं ब्लाऊजचा लुक येईल मग. ब्लॅक आहे ती आवड. ते काय ब्लॅक आहे त्याने कल्लाय सिंपल वाटते घराकडे. सिम्पल वाटतं म्हणजे असं काय तू कुठल्या मोठ्या फंक्शनला वगैरे जाता असं काय वाटत नाही. आई शपथ हे आता ह्यांका कशी जागा पुरणार जागा पुरणार नाही वाटतं ह्यांका. अरे बापरे. चला बाय. हे आता मेट्रो मॉल का जातात शॉपिंग का आणि आम्ही आता जियाची शॉपिंग करणार. चला लेट्स गो. सावकाश पडशील. म्हणजे सर्वांका शॉपिंग करून झाली म्हणजे जिया का आणि दीपालिका तर म्हणजे जियाची दीपालीची आणि श्रद्धाची सर्वांची शॉपिंग वगैरे केलं आणि त्याच्यानंतर ती मेट्रो मॉल का गेली. त्याच्यानंतर आम्ही बाकीची शॉपिंग केलं आणि घरी येऊन जेवलो बिवलो. मी शूटिंग करू का सर्व विसरलं आहे. या सर्व इलेले आहेत आणि धावपळी सर्व विसरलं आहे. आणि आता मला आठवण झाली पप्पांक मी घेऊन इले सलून का. पप्पांचे केस दाढी बिडी एकदम चकाचक करतो पप्पांका. त्याच्यानंतर माझी केस दाढी वगैरे करूच्या लय वाढली आहे. तर सर्व एकदम चकाचक भादरून आम्ही रेडी राहणार आहोत. त्याच्यानंतर विठ्ठल आणि पप्पा गंधर्व श्रद्धा वगैरे जाणार आहोत मोठ्या भावाकडे पूजा थय आणि आम्ही जाणार आहोत माझ्या शॉपिंगला कारण माझी पूर्ण शॉपिंग राहिलेली आहे. म्हणजे माका घेऊचा शर्ट किंवा पॅन्ट वगैरे काय भेटतात तर व्यवस्थित चांगला एक घेऊचा. तर झाल्यानंतर घरी येणार आणि असो आजचा दिवस हा पूर्ण. तर बघू काय काय आता मी घेते आणि जियान काय घेतल्यानंतर आपण तुमका दाखवतो. चला लेट्स गो गाईस. पप्पा हे दाढी करतात सोल्जर कट मारल्याने हे बघा एकदम चकाचक एकदम. म्हणजे पप्पाचे केस आणि दाढी करून झाले आणि मी पण केस दाढी केलं आहे आणि आता आम्ही घरी जातो. चला गाडी आहे आमची MH07. बघूया दाढी कशी केल्याने ते आवडली काय. हां मस्त. बटन लावा आता. ठीक हां ही गाडी आहे तुझी. हो वेस्पा माझी वेस्पा. ही सत्यनारायणाच्या पूजेका जाव अभिकडे जाऊसाठी रेडी झालेत. पप्पा पण एकदम आमचे रेडी झाले आहेत. हे बघा टाकाटाक व्हाईट कॉलर आणि केहारे लगेच फणी बिनी काढल्याने आणि भाभी पण रेडी आहे पूजेसाठी एकदम आउटफिट एकदम भारी घातल्या ना. जिया आमच्यासोबत येतात. दीपाली मी जिया आम्ही मेट्रो मॉल का जातो माझ्या शॉपिंगसाठी. आणि हाय कोण रेडी झाली आहेत की नाही. हा एकदम रेडी होतं हे बघा. बघा इथं हाय हॅलो रेडी झाली आहे श्रद्धा. विठ्ठल पण रेडी आहे आणि गंधर्व पण रेडी आहे.
हे बघा ही चौघा जाणार आहेत आणि भावी आणि पप्पा धरून 5 जण हे जाणार आहेत. चला झाला यांचा रेडी झालेली आहेत एकदम टाकाटाक सर्व. काय पेरू खाते ना मी आहे ते कोण पेरू काढले ना बाय. पप्पा चाय पितात आहे. पप्पा चाय सोबत काय हवा? बिस्किट नको? कचोरी कचोरी हा लगेच कचोरी पप्पांची फेवरेट आहे आणि प्रशांत कॉर्नरची जा त्यामुळे एकदम टकाटक असणार टेस्टी असणार. तर हे आता नाश्ता बिष्टा करतो आम्ही मस्तपैकी एकदम रेडी. अरे मॅचिंग केल्या ना बघ शर्ट आणि घड्याळ पण दूध पेल्या त्याने. हा साखरेशिवाय फुल डाएट आहे बघ विठ्ठल. त्याच्या हे कर ते का फॉलो कर नाही तर तू चाय बी घालून तेव्हा तोंड बघ असा हे झाला म्हणजे फुगला असा. नाही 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 जाड नको हो बारीक हो. भावी बघ फिट वाटतं आमची बारीक झाली बघ. आधी बारीक होती नंतर जाड झाली आणि परत नॉर्मल शेप मध्ये आली. लक्षात ठेव. आता विठ्ठल जाड झालो गाल बिल फुगले आहेत. जी आमची बघ जॉ लाईन दाखव. हे बघ जॉ लाईन गंधर्व जॉ लाईन ही बघ ही प्रॉपर जॉ लाईन आहे. तुझी जॉ लाईन दाखव. माझे अचानक फुगले मी आता बाहेर हे बघ आहे हे बघ हाय हाय हे बघ चरबी आली आहे ही बेकार आहे. ही बघ हे अशी आहे विठ्ठल जॉ लाईन हे बघ. पप्पांची पण जॉ लाईन बघा आमच्या. पप्पा पण आमचे एकदम फिट आहेत फक्त नजर लावू नको आमच्या पप्पा. तर मंडळी हाय विठ्ठल हे बघ काय खातात चाय बिस्किट खाता आणि आम्ही खातो हाय काय आहे पप्पाही म्हणते आपला चिबूड. हा जॉ लाईन गायब झाली आणि जिम नाही ना रे. जेम ना जिम किती दिवस झाले जिमच नाही त्याच्यामुळे तर तसं. आणि दीपाली काय खापता पेरू ना. तर मंडळी बाकीची सर्व म्हणजे गंधर्व मनीषच येतात. गंधर्व विठ्ठल भावी पप्पा विठ्ठल श्रद्धा वगैरे हे गेली खारेगाव का भावाकडे आणि मी दीपाली आणि जिया आम्ही जातो माझ्या शॉपिंगला मेट्रो मॉलला. मला शर्ट हवा एक चांगला त्याच्यासाठी आम्ही जातो. तर चला आमच्यासोबत शॉपिंगला. माझी शॉपिंग बघा. आणि दीपाली मी यांका बोललो आहे की जियान काय ड्रेस घेतला ना आता मी तुमका दाखवते म्हणून ते दाखवूया आपण. हां नाही घालून म्हणजे ड्रेस दाखवूया आपण. घातल्यानंतर लुक कसा येतं ता नको दाखवूया ता तुमका मग नेक्स्ट व्हिडिओ बघूच लागत. हा तू असंच फक्त जरासं उघडून दाखव जिया. हा वा जिया का मी 8 दिवसांनी भेटलंय. दीपाली खत म्हणा बस. जियाची आणि माझी अशी तू मैमय होईत राहता त्यामुळे मी मिस करत होते. तर आता आम्ही जातो मेट्रो मॉल का. इथे मम्मी पण बसली आहे. माझ्या पण पाय दुखतं. काय जिया चांगलं आहे वाटतं का मला. चांगलं वाटतं हेच घालून टाका. हे वालच खाला हे मला चांगलं वाटतं आपला सरप्राईज. फ्रेश वाटतं आणि हे वाला चांगला आहे. रेड पण आहे आणखी. पप्पा हिन देत आहे तुम्ही. चला ते काढून ठेवतो. ओके बाय. इकडे आहे ते. हे घेईल की ते घेईल पप्पा. ओके रेड टी शर्ट हवा होता म्हणजे टी शर्ट नाही रेड शर्ट हवा होता पण त्या काय मिळाला नाही. मग फायनली मी आता ब्लॅकच घेतलंय. हे सर्व रेड ब्लॅक होणार आणि मी एकटाच ब्लॅक होणार. ठीक आहे बघू दुसरीकडे अजून काय भेटलो तर नाहीतर मग हेच घेणार आम्ही. चला लवकर. ओके चला चला लवकर. झालं ब्लॅक घालून झालं आता पप्पा रेड घालणार आहे. आले पण एकदम रेड चांगलं वाटतं का फिटिंग. कॉलर टाईट करा पप्पा तुमची. टाईट आहे ना ही टाईट असू चांगले वाटते.
व्हिडिओ मध्ये चांगली वाटतं. चांगलं वाटतं ना बस. ठीक आहे. तर म्हणजे शॉपिंग झाली माझी. रेड पण घेतलंय, ब्लॅक पण घेतलंय. आता ती ब्लॅक पॅन्टवर कुठलं चांगलं वाटेल ती मी घालेल. पण रेड माका घालूचा लागणार हा, कारण ह्यांच्या सर्वांचा ब्लॅक आणि रेड हा. मीच पूर्ण ब्लॅक होय, त्यापेक्षा मी ब्लॅक रेड घालतोय. खुश आहे. तर चला म्हणजे चलूया आपण, निघूया. भूक त्याला लागली आहे. ती पण आता त्यांका पण येऊ लेट होणार आहे. आपल्यात पण लेटच होणार. हे लाल पर्स आहे, पण दीपालीने पर्स घेतल्या ना, आम्ही दाखवलो नाही ना. अरे आम्ही शूटिंग करूकच विसरलो. काय आमका झाला काय माहित. आई काका सांगायचं पण विचारलं. हां चला एका आता चप्पल हव्या ते बघूया एकदा. चला लेट्स गो गाईज. अरे मोची लय महागा, आपली गोची होईल. मेट्रो काय काय मेट्रोमध्ये काय बघितलं होतं? ओके ओके चला. कन्फ्युज झालास. तर मंडळी आम्ही आता दुसऱ्या दुकानात गेलो विस्टार, आणि हवी भेटला माका लिनन लिननचा, हवा त्या होता. लिनन कॉटनचा. भेटला आणि हे वेगळा असा. तर ना तुम्ही पण बघा. आणि हे आता हे घातलंय आणि ह्या पण मी घालून येते आणि तुम्ही सांगा कुठला चांगला वाटतो. तर म्हणजे आम्ही शॉपिंग वगैरे करून येलो आणि आम्ही मॉलमध्ये काय ते जेवलो नाही. धड काय जेवण नसतं. हाय बघा तुम्ही जेवण काय आता आमचं पनीरचे काचरे, म्हणजे बटाट्याचे काचरे असतात माहीत आहे ना तुमका? आयशा मोबाईल पडलो असतो. पनीरचे काचरे कसे असतात तसे आमचे पनीरचे काचरे. प्रोटीन, काप्स आणि ह्या काय काय समजतं. तर म्हणजे एव्हा जेव का काय जेवण आता बघा आमचा भरगतचं जेवण नाही. जेवत नाही आम्ही कशा सांगा. हे बघा 10:30 वाजले म्हणून आम्ही जास्त काय नाही हेच खातो, कारण वेळच नाही आमका. एवढे आम्ही बिझी होतो. पूजेक जाऊक पण आमका भेटला नाही, कारण 5-8 दिवस मी गावात होते. नाही ना म्हणत त्याच्यामुळे आमचं सर्व प्लॅनिंग राहला, सर्व शॉपिंग आमची राहली. ही बघा हे पिशवे आहेत आणि हे पण आहेत. हे बघा जियाचो ड्रेस ह्याच्यात आहे ना. तर आधी जेवतो आणि विठ्ठलने पण आता निघाले तर येतील आता. तर आम्ही जेवून घेतो. पूजेचा जेवण दिले असणार मस्तपैकी. आमका जावचा होता पण त्या राहुला आमचं कामं भरपूर होते आमचे. तर चला 4 घास खाऊन घेऊया आणि नंतर मग तुमका ड्रेस दाखवतो. तोपर्यंत पप्पा, गंधर्व, मनीष वगैरे सर्व येते. मनीष नाही, भावी. चला केव्हा जेवक म्हणजे ते असं तोंडात मनीष, गंधर्व आणि भावी जिया जोडी आहे ना तुमची. मोठो पतलो. वेलकम वेलकम गंधर्व. तुमची आठवण घालते. फॅमिली कुठे गेलं? बापरे, माझे सबस्क्रायबर किती झाले? काय म्हणतं? जबरदस्त फोटो भेटले. अरे बापरे. श्रद्धा को ओळखल्यानी. श्रद्धा. काय म्हणता? जॉल आहे ना जाबाचे, मग तू असं केलं. ऑला. जबरदस्त सबस्क्रायबर. काय म्हणतं? लय गर्दी होती, लय जण घेतले होते. पप्पा दमले आमचे बाबा. झाला नाही आता येताना काय म्हटलं नाही, जाताना ट्रॅफिक मिळालं. हा ट्रॅफिक मिळता बाबा. येताना काय नाही, येताना इलो आम्ही 1 तासात. जाताना 1-1.15 तास. ना अरे हे काय, आम्ही आता शॉपिंग करू. आम्ही जस्ट इलो बघ आणि त्या हॉटेलमध्ये जेवचा नको म्हणून म्हटला. भावी म्हणतो बरं आम्ही इकडे आलो. हो मग भावी सुटलं तू यार. आम्ही लवाय टाकलं, हैसून जा थैसून जा, ह्या दुकानात जा. प्रसादीची पिशवी कुठे? मग प्रसादी द्या आमका बाबा. आम्ही गेलो नाही प्रसादी ते खाऊया. दीपाली भांडी कशा फोडता काय भांडी घासता. जेनझी. काकी आणि गंधर्व जेनजी आणि मी आणि जिया आणि मनीष जेन अल्फा आहे. जेन अल्फा. नाही मिलेनियर. मी मिलेनियर आहे. जेनझी आहे. जेनझी आहे. मी अल्फा आहे. जेन अल्फा. मी छोटा आहे. भावी आणि जिया अल्फा. काय त्यामुळे सगळे विचार करतात आपण कोण आहोत, जेन जिया मिलेनियर आहोत की जेन अल्फा. नाहीतर कोण ते विचारत नाही होता.
हे कर पुढे. हे पाणी फोडा. पप्पा आमचे रेडी झाले झोपूसाठी. मरुदे म्हणता मी झोपतोय. Night shoot. हा पाय बी धुवा. आजोबाचं night shoot. गंधर्व गेलो. पप्पा वेटिंग वर. त्या बाथरूम मध्ये जावा ना. आजोबा काय आहे? हम्म. आजोबा काय आजोबा पण लॉक करू नको पप्पा. ए, आजोबा काय म्हणतात? आजोबा पप्पा म्हणजे काय 90 किड्स नाही नाही. 90 किड्सच्या अगोदर 90s किडला आहे ते हे येतात काहीतरी वेगळा बोलतात ते का. Gen X. जेनेक्स नाही रे काहीतरी हा त्यांचा. नाही. हे पप्पा कोण आहेत? Gen Rock X माहिती. नाही. अजून रीड करत होता ना. मिलेनियलच्या वरती चाकवनचा Gen X आहे. जेनेक्स. जेन एक्स म्हणजे ते 90 पप्पा आमचे ते जाऊ दे. पप्पाला तर सांगला पप्पा आमचे बाथरूमात जातात आणि लॉक होत. आणि नंतर तो जाऊन उघडत नाही. उघडत नाही लॉक. आम्ही जेवतो. हे इले जेवण अगदी आरामात मस्त रेमटावून इलेले आहेत. हे बघा म्हणजे 9 वाजता आधीच हे चाकू कशा घाललेला. काळ वाटाण्याची उसळ वरण आणि खीर, काय खीर होती. बटाटा भाजी गोड दर लय खाऊन इले काय नाही काय. नाही कमी खाल्लंय पण चांगलं खाल्लं. हो का. पुरी आणि थोडी त्यांच्या जेवण. मग असं खाऊन तुमची जॉ लाईन कशी दिसणार. पुरी खीर. तिला मी पुरी कमी दिल्या मी वाढवून दिलं. पुरी मी खाल्ली म्हणजे एकच खाल्ली. मी पण एकच पुरी खाल्ली. का काय हे काय म्हणतात ते भजी नाही म्हणजे पापड नाही पापड पण पापड खाल्ले का? नाही नाही खाल्ले. मग असं तुम्ही खालास तर कसं काय जॉ लाईन दिसणार. मी नाही खाल्ली. कंट्रोल. उदय मजनू कंट्रोल. दिया जॉलाईन. पप्पा आमचे इले बसा. ते उचला ना बसा ते. हा बा ह्याने लगेच पप्पांची टाक 1250. 12,750. बेबी बुमर 1949 ना आजोबा. हा. नाही पप्पा वर्ष घ्या 50 आहे टाक. बेबी बुमर. 40 60 64. पप्पा आपले हात पाय पुसतात अगदी. बस झाला म्हणतात. आजोबाला काय पडलं नाही ना कुठल्या जनरेशनचं असते ते. हा आजोबांचं काय नाही टेन्शन. आजोबा आपली मस्त लाईफ जगतात हो. बिना टेन्शन. आता काय पेन्शन आहे त्यांना. टेन्शन कसलं नाही. पेन्शन नाही बाबा. पेन्शन नाही टेन्शन आहे पप्पांका. 1,000 रुपये पेन्शन ना. 1,500 रुपये पेन्शन. काय होणार आहे त्याच्यात. टेन्शन आणि हा. आणि काय गाईस नेक्स्ट व्हिडिओ बघत राहा कसा Surprise आहे. सरप्राईज बिग सरप्राईज. बिग सर. बिग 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 सरप्राईज. सगळ्यात गंधर्वा कड दाखव एकदा. काय बोल आहे कड दाखव असे. हा, तो विराट कोहली जॉ लाईन मॉडर्न प्लस. मध्ये मॉडर्न मध्ये हा. कॉलेजचं पाणी लागला ते का आता गंधर्वा. मेसेज येला इन करून यायची उद्यापासून आणि केस वाढले असते तर कापून यावं. अरे बापरे. परत एकदा सांगणार नाही मला. हे काय विकी बरं, दादा. संपला विषय. अरे तुमका पण ग्रुपवर येतात मेसेज. हो सूचना कधी होणार? बापरे. सूचना पुन्हा सांगितली मनीषला पण येतं, सहावी. नोंद घ्यायची. अरे बापरे मोबाईल वर ह्यांका येता बघा. आणि आमच्या वेळी काय मोबाईल नाही काय नाही. आमच्या आई बाप्पा सर्क्युलर वर येतात. बस सर्क्युलर आहे दुसरे हे ग्रुप बनवलाय आणि अजून एक ग्रुप बनवलाय त्याचा सगळे मम्मी पप्पा बोलत असतात स्कूलवर हे झालं स्कूलवर हे एक झालं फोरचा म्हणजे असं. फोरचा असणार एक फिफ्थचा असणार सिक्सचा असणार तसे वेगळे असतात. एक सर्क्युलर असतं त्याच्यात सगळे फर्स्ट सेकंड टू फिफ्थ सगळ्यांचं येतं. हा. आणि व्हॉट्सअपला 2 असतात एक फोरचा आणि एक आपल्या डिव्हिजनचं. ओके ओके. चला बा आम्ही प्रसाद प्रसाद खातो आम्ही. हे आणि आपलं लॉग इलो लावा लवकर. कोयंडे महागणपतीचं माझ्या इंटरव्ह्यूचं लॉग इलो. तर मंडळी स्वर्गीय स्वर्गीय कोकण लॉग मध्ये आमचा इलेला. तर आता लाव टीव्ही लाव. चल लवकर युट्यूब लाव. चला. मम्मीला प्रसाद देते आणि बाकी फ्रीजमध्ये भरते. उद्या खाऊ नाश्त्याला. प्रसादी म्हणून आहे, शिरा म्हणून खाव. त्यांना भरपूर दिले. हा हा. ही प्रत्येकात पाया पडणार होती. ओके हा हा हा. आम्ही काय हे नाही केलं. तुझी एक दिली आहे. म्हणजे बाय चला चला टीव्ही लाव. स्वर्गीय कोकण लॉग. आणि हे 70% 70% काय दाखव बघूया तुझा ड्रेस. बघा मंडळी ह्यो आमच्या जियाचा ड्रेस हा. ह्यो ड्रेस घालणारा. बाकीचा सर्व लुक कसा दिसता तर आम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार. तो व्लॉग नक्की बघा. ओके
आणि हा व्हिडिओचा एंड करा आमच्या स्वीट जर फॅमिलीच्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा.